गोकुळ सोबत गोकुल. खरं तर माणसानं आयुष्यात कुठलाच भ्रष्टाचार करू नये, पण त्यातल्या त्यात वेळेचा भ्रष्टाचार तर अजिबातच करू नये. कारण खाल्लेला पैसा परत देता येतो, दुसऱ्याचा खाल्लेला वेळ मात्र परत देता येत नाही. दुर्दैवानं इथे येण्यापूर्वी माझ्याकडून आपल्या बऱ्याचशा वेळेचा भ्रष्टाचार झाला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पण सकाळी 11 वाजता संपणारा सांगलीचा मेळावा संपायला जवळजवळ 1:30 वाजले आणि तिथून आपल्यापर्यंत पोहोचताना आता 6 वाजताय. पण 3च्या मेळाव्यासाठी आलेले आपण 6 वाजले तरी आहात तिथंच आहात, ही एवढी एकच गोष्ट रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेला कोण विजयी होणार याची साक्ष देणारी आहे. महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेब ठाकरे, 2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी रत्नागिरी सिंधुदुर्गचे महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक रिची राऊत साहेब आणि ज्यांच्या संयोजनातून आजचा हा मानगाव खोऱ्यातला कार्यक्रम इथं संपन्न होतो आहे, ते सन्माननीय आमदार वैभवजी नाईक, मंचावर उपस्थित असणारे खासदार विनायकजी राऊत यांना 3ऱ्यांदा खासदार बनवण्यासाठी सज्ज झालेले सर्व पदाधिकारी आणि उपस्थित आपण सर्व. कोकणाला खरं तर परशुरामांची भूमी आम्ही मानतो. कोकण निसर्ग सौंदर्यानं नटलेला आहे. तब्बल 720 किलोमीटरची किनारपट्टी लाभलेला हा कोकण या देशाच्या भूमीवरचा स्वर्ग मानायला हवा. हा कोकण बंदरांचा आहे, कोकण खाड्यांचा आहे, कोकण मंदिरांचा आहे, कोकण शिवप्रभूंच्या गडकिल्ल्याचा आहे, कोकण पराक्रमी महापुरुषांचा, संत महात्म्यांचा, साहित्यिकांचा आणि कलावंतांचा सुद्धा आहे. देशाचं राजकारण घडवणाऱ्या अनेक राजकारणी तत्वज्ञ विचारवंतांचा हा कोकण आहे. कोकणचा माणूस साधा भोळा जरी असला तरी योग्य वेळी योग्य पाऊल उचलणारा म्हणून त्याची सगळ्यात मोठी ख्याती आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यात त्यांना सगळ्यात आवडलेला प्रांत म्हणून कोकणचा उल्लेख होतो आणि शिवप्रभूंनी त्यांच्या आयुष्यात सगळ्यात जास्त काळ जर कुठं व्यतीत केला असेल तर तो कोकणामध्ये केला, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. शिवप्रभूंनी कोकणाला एक नाव दिलं होतं, शिवप्रभू कोकणाला कायम नवनिधी असं म्हणायचे. इतकं सारी संपन्नता या भूमीला लाभलेली आहे. आपण या भूमीचे पुत्र आहात. आपण निश्चितपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालणारे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असणारं स्वराज्य आणि सुराज्य उभा करण्यासाठी झटणारे आहात. खरं तर गेल्या 1.5 वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पुलाखालून बरचसं पाणी वाहून गेलं. सुसंस्कृत राजकारण म्हणून महाराष्ट्राचं राजकारण ओळखलं जायचं, पण दुर्दैवानं या सुसंस्कृत राजकारणाला गेल्या 1.5 वर्षापूर्वी दृष्ट लागली. सध्याचं जे सरकार आहे ते सत्तेला चटावलेलं नुसतं सरकार नाही, तर अनैतिकतेच्या पायावर उभा असलेलं सरकार आहे. खरं तर ते नैतिक आहे का, कायदेशीर आहे का, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या दिवशी या देशाला संविधान समर्पित केलं त्या दिवशी अत्यंत आनंदाने ते बाहेर आले. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आचार्य कृपलानी त्यांना म्हणाले की डॉक्टर साहेब आज आपण प्रचंड आनंदी दिसतात. त्यावेळी डॉक्टर साहेब म्हणाले, हो, पूर्वी राजा राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आता तो मतपेटीतून जन्माला येईल. हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सत्य. पण आचार्य कृपलानी त्याच्या पुढे म्हणाले, पण आपली लोक अडाणी आहे, आपली लोक अज्ञानी आहे, त्यांची मतं विकत सुद्धा घेतली जाऊ शकतात. डॉक्टर साहेब म्हणले, खरं आहे तुमचं, पण ज्या दिवशी इथल्या मतदाराला त्यांच्या मताची किंमत कळेल त्या दिवशी इथला मतदारच राजा असेल, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट.
पण दुर्दैवानं या लोकशाहीची सुद्धा थट्टा रंगली गेली. काही कालखंडानंतर मतपेट्या पळवल्या जाऊ लागल्या, नंतर आमदार पळवले जाऊ लागले आणि आता तर पक्षच पळवून नेत आहेत. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती गेल्या 1.5 वर्षामध्ये आपण बघितली आहे. शिवसेना फोडली गेली, पण प्रश्न असा पडला की शिवसेना नेमकी फोडली तरी काय झालं नेमकं? खरं तर कोकणचा सगळा चक्रवाणी मुंबईत असतो. सगळ्यांना मायपोटात घेणार ही मुंबई. त्या मुंबईवर शिवसेनेचं अधिराज्य आहे. कोकणातल्या माणसानं मुंबईमध्ये शिवसेनेचा भगवा आपल्या खांद्यावर घेतला आणि सुट्टीला गावी परतताना तोच भगवा तसाच कोकणात आणला आणि कोकण शिवसेनेचा बालेकिल्ला झाला. इथल्या गावागावामध्ये, माणसामध्ये, मनामनामध्ये शिवसेना जिवंत आणि ज्वलंत राहिली. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेली शिवसेना ती फोडली का? आपण शांतपणे या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर आपल्या लक्षात येईल. भाजपा शिवसेनेला संपू पाहत होती हे लक्षात आलं आणि पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी महाविकास आघाडीची स्थापना केली. महाविकास आघाडीचं सरकार इथं निर्माण झालं आणि मुख्यमंत्री म्हणून पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंनी पहिला निर्णय घेतला तो शिवप्रभूंच्या रायगडाचं संवर्धन करायचा. तर दुसरा निर्णय घेतला विनाअट विनाशर्त शेतकऱ्यांची 2 लाखाची कर्जमुक्ती करून त्यांचा 7-12 कोरा करण्याचा. जे जे वचन शिवसेनेने दिलं होतं त्या वचनावर काम करत शिवसेना पुढे जाऊ लागली. पण मधल्या काळात कोरोनासारख्या महाभयानक संकट आलं. इतर राज्यामध्ये गंगेतून पर्यंत वाहत जात असताना उद्धवजी ठाकरे यांनी महाराष्ट्र मात्र या सगळ्या संकटातून अलवाराने सुखरूप बाहेर काढला आणि त्या काळात जेवढी सर्वेक्षणं झाली त्या सगळ्या सर्वेक्षणामध्ये देशातील सर्वोत्तम 5 मुख्यमंत्र्यांपैकी एक म्हणून उद्धवजी ठाकरे यांचा गौरव झाला. पण कदाचित हेच पोटात दुखत होतं का? पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. मुंबई या देशाची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीवर आपला ताबा नाही याचा सल अनेकांच्या मनात होताच होता. मुंबईला केंद्रशासित करायचं आणि मुंबई कब्जात घ्यायची असा डावही अनेक वर्ष आखला जात होता. पण या सगळ्यामध्ये अडथळा होती की शिवसेना होती. तोपर्यंत शिवसेना संपवत नाही तोपर्यंत ही आर्थिक राजधानी आमच्या ताब्यात येणार नाही हा त्यांचा सगळ्यात मोठा होरा होता. त्यांना महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला द्यायचे होते. अडथळा होती ती शिवसेना ही होऊ देणार नव्हती. विनाशकारी विघातक प्रकल्प त्यांना या कोकणच्या भूमीमध्ये आणायचे होते. जोपर्यंत शिवसेना आहे तोपर्यंत त्यांना ते शक्य होणार नव्हतं. शिवसेना संपवणं त्यासाठी गरजेचं होतं. शिवसेना मुंबईचा प्राण आहे. मुंबई महाराष्ट्राचा प्राण आहे आणि महाराष्ट्र राष्ट्राचा प्राण आहे. त्यामुळे जोपर्यंत शिवसेना संपत नाही तोपर्यंत एक हाती सत्ता आणि सामर्थ्य आपल्या ताब्यात येत नाही हे त्यांच्या डोक्यात होतं. म्हणून काहीही करून शिवसेना संपली पाहिजे यासाठी हे सगळे डाव आखले गेले. पण शिवसेना संपवण्याचे यापूर्वीही अनेकांनी प्रयत्न केले. शिवसेना संपवणारे संपले पण शिवसेना तशीच ठाम उभा आहे. याचं कारण वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवर घडलेली ही शिवसैनिकांची फळी. उद्धवजी ठाकरेंच्या पाठीमागे ठामपणे उभा असणारी ही शिवसैनिकांची फळी. ही शिवसेना फोडली. खरं तर एका शायरानं असं लिहिलंय, जब हमने हमारी पीठ में जितने खंजीर गाड़े थे उतने निकाले गए, तब समझ में आया जितने लोगों को हमने गले लगाया था उतने ही खंजीर हमें मिले. पाठीत खंजीर कुणी खुपसला? ज्यांना आम्ही आपले म्हणून जवळ केलं होतं त्यांनी. मराठी माणसाला पराभूत करणं कठीणच, ते शक्यच नाही. मराठी माणसालाच मराठी माणसाच्या अंगावर सोडा म्हणजे मराठी माणसाला संपवता येतं. हा इतिहास इथं पुन्हा उजळला गेला. आमच्याच गद्दार. पण एक गोष्ट आपण लक्षात ठेवायला हवी, माणसं प्रचंड संतापली शिवसेना फुटल्यावर. त्याच्यानंतरच्या काळात पोट भरलं नाही त्यांचं. मग राष्ट्रवादी फोडली. मग मात्र लोक उद्विग्न झाले आणि अनेकांनी सोशल मीडियावर त्यावेळी ट्रेंड चालवला, मतदान कार्ड विकणे आहे. पण ही लोकशाहीची सगळ्यात मोठी घातक असणारी गोष्ट.
सर्वसामान्य नागरिकांमध्ये मतदान करणं विकणे आहे अशी उद्विग्न भावना निर्माण होणं ही सगळ्यात घातक गोष्ट. मतदान करणं विकणे आहे असं म्हणण्यापेक्षा या गद्दारांना याच मतदान कार्डाची किंमत आम्ही दाखवून देऊ, ताकद दाखवून देऊ असं म्हणणं हे लोकशाहीचं वैभव वाढवणार आहे. या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला ते सामर्थ्य दाखवून द्यायचं आहे. ते शिवसेनेला संपवू पाहत आहेत, जे महाराष्ट्राचे तुकडे करू पाहत आहेत, जे मुंबई खिळखिळी करू पाहत आहेत, जे कोकणचं निसर्ग सौंदर्य संपवू पाहत आहेत, इथल्या निसर्ग सौंदर्यावर पर्यटनावर अवलंबूनारा उद्योग जे मोडीत आणायचं पाहत आहेत, त्यांच्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमानं त्यांना उत्तर देणं. हे सगळ्यात महत्वाचं आणि गरजेचं आहे. पण कदाचित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या सगळ्या गोष्टी आधीच कळाल्या असतील म्हणून त्यांनी त्याच वेळी लिहून ठेवलंय, भले जरी सगळे नेते विकले गेले तरी माझं संविधान सुरक्षित राहील, कारण माझं संविधान सर्वसामान्य माणसांच्या हातात आहे, माझा सर्वसामान्य माणसांवर विश्वास आहे. ही लोकसभेची निवडणूक नेत्यांची निवडणूक राहिलेलीच नाही, ही निवडणूक जनतेची निवडणूक झाली आहे. हे पहिलं आपण लक्षात घ्यायला हवं. हे सगळ्यात महत्वाचं. लोकसभेची निवडणूक म्हणजे या व्यक्तीला खासदार करायचं, त्या पक्षाला विजयी करायचं एवढ्यापुरतं मर्यादित सूत्र नाही. उद्याच्या राष्ट्राचं भविष्य काय असेल हे सांगणारी ही निवडणूक आहे. उद्या देश महासत्ता होईल की नाही हे दाखवणारी ही निवडणूक आहे. उद्याच्या पिढ्यांचं आमचं भवितव्य काय असेल हे मांडणारी ही निवडणूक आहे. हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी तर स्वराज्य उभा केलं, पण या स्वराज्यावर घाला घालण्यासाठी अफजल खान 40,000 फौजनिशी आला आणि आल्या आल्या त्यांनी सगळ्या महाराजांच्या सरदारांना खलिते पाठवले. सोबत येऊन मिळा, नाहीतर घराघरावर गाढवाचा नांगर फिरवू. असाच एक खलिता खंडोजी खोपड्याला आला आणि खंडोजी खोपडा गद्दार झाला, अफजल खानाला जाऊन मिळाला. असाच एक आणखी खलिता कान्होजी जे नाईक देशमुखांना आला, सोबत या, नाहीतर घराघरावरनं वतनावरनं गाढवाचा नांगर फिरवू. म्हणजे आता सुद्धा भाजपवाले म्हणतात ना, सोबत या नाहीतर ईडी सीबीआय पाठवू. तसलाच प्रकार होता तो खलिता कान्होजी नाईक देशमुखांना मिळाला आणि कान्होजी जे महाराजांकडे आले. राजा खानाचा खलिता आला, काय म्हणतो, सोबत येऊन मिळा, नाहीतर घराघरावरनं गाढवाचा नांगर फिरवीन म्हणतो. महाराज म्हणाले, कान्होजी काका मग तुम्ही काय निर्णय घेतला? तसे कान्होजी म्हणाले, काय बोलता राजा, तसं नव्हे, तुमच्या वतनाचा प्रश्न आहे, तुमच्या जहागिरीचा प्रश्न आहे, तुमच्या पोराबळांचा प्रश्न आहे. तसे ताडकन कान्होजी उठले, शेजारचं तांब्या भांड घेतलं आणि त्या भांड्यातलं पाणी स्वतःच्या हातावर सोडत कान्होजी कडाडले, राजा हे सोडलं पाणी वतनावर, हे सोडलं पाणी जहागिरीवर, हे सोडलं पाणी कुटुंबावर, हे सोडलं पाणी पोराबळांवर. कान्होजी जगल स्वराज्यासाठी आणि मरल स्वराज्यासाठी. राजा मैदानात ज्यावेळी तुम्हाला हाडं दिसतील, ज्या हाडातून स्वराज्य आणि शिवराय ऐकू येईल, ती हाडं या कान्होजी जे नाईक देशमुखाची असतील. आजही आमच्या विनायक राऊतांच्या आणि वैभव नाईकांच्या थांबण्यातून जर काही ऐकू येत असेल तर ते फक्त जय महाराष्ट्र. निष्ठा ती ही निष्ठेच्या बळावर राज्य उभा राहतात आणि स्वार्थानं, फितुरीनं, गद्दारीनं राज्य कोसळतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. ही लोकसभेची निवडणूक गद्दार विरुद्ध निष्ठावंत अशी लढाई आहे, हे पहिलं लक्षात ठेवा. राज्य उभा करायचे असतील तर निष्ठावंतांच्याच पाठीशी ठामपणे उभा राहायला हवं. ही सगळ्यात महत्वाची गरज आहे, सगळ्यात महत्वाची. नाहीतर गेले 10 वर्ष या सरकारनं देशामध्ये किती क्रांती केली, किती परिवर्तन केलं, हे सगळे आपण डोळा भरून पाहतो आहोत. नेमकं काय आमच्या हाताला लागलं, नेमकं आम्हाला मिळालं तरी काय? अनेक घोषणा झाल्या, अनेक आश्वासनं झाली, पण आमच्या पत्रात नेमकं पडलं काय, हा सगळ्यात महत्वाचा आणि चिंतेचा विषय आहे. नाईक साहेब, एक तरुण एका चौकात उभा राहून मोठमोठ्यानं बोलत होता, हे सरकार बिनकामाचं आहे, हे सरकार उपयोगाचं नाही, या सरकारनं महागाई वाढवली, या सरकारनं बेरोजगारी वाढवली, काही उपयोग नाही या सरकारचा. बघता बघता माणसं जमा झाली आणि काय झालं म्हणून पोलीस तिथपर्यंत आले आणि मोठमोठ्यानं बोलणाऱ्या या तरुणाला त्यांनी पकडलं आणि पोलीस स्टेशनला नेलं. पोलीस स्टेशनला गेल्यावर त्या तरुणानं विचारलं, मला इथं
सरकारच्या विरोधात बोलतोयस म्हणून तुला इथं आणलंय. तसा तो तरुण म्हटला, अहो मी आपल्या सरकारच्या विरोधात नव्हतो बोलत, मी पाकिस्तानच्या सरकारविरुद्ध बोलत होतो. तसा तो इन्स्पेक्टर म्हणाला, तू काय मला वेडा समजतोस का? मला माहित नाही का कुठलं सरकार बिनकामाचं आहे? मला माहित नाही का कुठल्या सरकारचा उपयोग नाही? मला माहित नाही का कुठल्या सरकारनं महागाई वाढवली? मला माहित नाही का कुठल्या सरकारनं बेरोजगारी वाढवली? तू आम्हाला सांगणार का? पोरापासून प्रशासनाच्या अधिकाऱ्यापर्यंत सगळ्यांना माहितीये गेल्या 10 वर्षात नेमकं काय चाललंय, नेमकं काय चाललंय. कधीतरी आम्ही शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार करायला हवा होता. आज परिस्थिती काय आहे? कुठला घटक समाधानी आहे, कुठला घटक सुखी आहे? आज भारताचं सरासरी वय 28 वर्ष आहे. म्हणजे देशाची निम्मी लोकसंख्या 28 वर्षाच्या आत आहे आणि निम्मी लोकसंख्या 28 वर्षाच्या वर. 15 ते 18 या वयोगटामध्ये 10 कोटी मुलं आहेत. 15 वर्षाच्या आत 36 कोटी मुलं या देशात आहेत. म्हणजे 18 वर्षाच्या आत इथली लोकसंख्या 46 कोटी आहे. म्हणजे ही 46 कोटी मुलंच उद्या देशाचं भविष्य ठरवणार आहेत. ही 46 कोटी मुलंच उद्या आमच्या देशाची अर्थव्यवस्था बळकट करणार आहेत. ही 46 कोटी मुलंच उद्या आमच्या देशाला महासत्ता बनवणार आहेत. मग या 46 कोटी मुलांना योग्य ते शिक्षण मिळतं का? योग्य ते कौशल्य मिळतं का? यांना रोजगार उपलब्ध होतो का? हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. आज परिस्थिती काय आहे? महाराष्ट्रातल्या अनेक समाज सुधारकांनी शिक्षणाचं महत्व सांगितलं. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले. आणि एवढे सगळे अनर्थ एका विद्येनं केले. महाराष्ट्रात शिक्षणाची गंगा प्रवाहित झाली. पण या सरकारने 20 पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळा बंद करायचा घातकी निर्णय घेतला. आता कोकणाची भौगोलिक रचना जर बघितली तर वाड्या वस्त्यांवरच्या शाळा जर बघितल्या तर इथल्या सगळ्या शाळा बंद कराव्या लागतील. मग आमच्या उद्याच्या पिढीच्या शिक्षणाचं काय? ते शिकणार कसं? 18 ते 45 हा वयोगट सगळ्यात कृतिशील वयोगट मानला जातो, सगळ्यात कार्यशील वयोगट समजला जातो, जो अत्यंत कृतिशील राहून देशाची अर्थव्यवस्था बळकट करतो. पण 18 ते 45 या वयोगटातली तब्बल 65% मुलं बेरोजगार आहेत. त्यांना नोकऱ्याच नाहीत. जॉबलेस ग्रोथ हा देशाच्या अर्थव्यवस्थेतला सगळ्यात मोठा अडथळा असतो. मनुष्य संपदा, बुद्धी संपदा, पण त्याचा वापर देशासाठी होत नाही. ही देशासाठी सगळ्यात मोठी घातक गोष्ट आहे. 65% बेरोजगारी आमच्या देशात आज. मग हे आमची पोरं काय करतायत? नाईक साहेब, गेल्या 10 वर्षात 17.5 लाख लोकांनी देश सोडलाय. 17.5 लाख. त्यातली 2.5% लोक 500 कोटीच्या संपत्तीचे मालक आहेत, जे इथं उद्योग व्यवसाय उभा करू शकत होते पण देश सोडून सरळ परदेशात निघून गेले. आणि 97% तरुण मुलं देश सोडून नोकरीसाठी दुसऱ्या देशात गेलेत. 97%. म्हणजे आमची मुलं बुद्धिमान आहेत, प्रतिभावंत आहेत, पण त्या प्रतिभेचा वापर ते कुणासाठी करतायत? आपल्या देशासाठी नाही. कारण इथं त्यांना संधीच मिळत नाही, इथं त्यांना कामच मिळत नाही. ते परक्या देशात जात आहेत आणि त्यांच्या देशाची अर्थव्यवस्था बळकट करतायत. आम्हाला काय फायदा झाला? का नाही संधी देऊ शकत आम्ही आमच्या मुलांना? इथं माय पंढरी सोडून का जात आहे ते परदेश? मी परवा दुबईला गेलो होतो. मला वाटेनच मी दुबईत आहे. सगळी आपलीच गँग. मग जिथं जेवायला गेलो तो म्हणला मी पुण्याचा. ज्याच्याकडे आईस्क्रीम खायला गेलो म्हणला मी शिरवळचा. आणि मोबाईल ज्याच्याकडे तो म्हणला मी आटपाडीचा. सगळी पोरं आपली तिकडच. म्हणलं इकडं काय आहे? तो म्हणला तिकडं काय आहे? तिकडं काय नाही म्हणून आम्ही इकडं आहे. ही गोष्ट काय आम्हाला अभिमानाची आहे? आमच्या बुद्धी संपदेचा, मनुष्य संपदेचा इतर देशांसाठी वापर होणं हे आमच्यासाठी किती वाईट गोष्ट आहे. या देशाला महासत्ता बनवायचं आहे ना, या बुद्धी संपदेचा वापर आपल्या देशासाठी व्हायला हवा. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. तुम्हाला माहिती आहे, ऍपल मध्ये 32% भारतीय मुलं आहेत, मायक्रोसॉफ्ट मध्ये 34% भारतीय मुलं आहेत, IBM मध्ये 28% भारतीय मुलं आहेत, इंटेल मध्ये 17% भारतीय मुलं आहेत आणि अमेरिकन अंतराळ संशोधन नासा याच्यामध्ये 36% भारतीय मुलं आहेत. ही आमची मुलं त्या देशाची अर्थव्यवस्था बळकट करतायत. आम्ही त्यांना इथं उद्योग उभा करून देऊ शकत नाही, आम्ही इथं त्यांना नोकरी देऊ शकत नाही, आम्ही इथं त्यांना रोजगार देऊ शकत नाही. तुमच्या कोकणामध्ये किती नवे उद्योग आले? लघु उद्योग, आंब्यावर प्रक्रिया करणारे उद्योग, काजूवर प्रक्रिया करणारे उद्योग, लघु उद्योग, मध्यम उद्योग. कुठे आहेत आमची मुलं?
कधीतरी या सगळ्या गोष्टीचा आम्ही विचार करायला हवा, सगळ्या गोष्टीचा. 2036 साली हा देश वृद्धत्वाकडे वाटचाल करायला सुरुवात करेल. म्हणजे 2036 नंतर आज जे भारताचं सरासरी वय 28 वर्ष आहे ते वाढायला सुरुवात होईल. मग ते 30, 35, 40 असं होत जाईल. आणि मग एकदा ते वाढलं, हा देश एकदा वृद्धावस्थेकडे निघाला की हा देश परत कधीच महासत्ता होऊ शकत नाही. या देशाला महासत्ता बनवायचा असेल तर 2036 पर्यंतच आम्ही बनवू शकतो. आज 2024 आहे, म्हणजे आमच्या हातात फक्त 12 वर्ष आहे. या 12 वर्षाचा योग्य वापर जर आम्ही केला, आमच्या मुलांना संधी रोजगार दिला, तर हा देश महासत्ता होईल. हे लक्षात असू द्या. आणि भाजपा हे काही करू शकत नाही. म्हणून या देशाला महासत्ता व्हायचं असेल तर भाजपचा पराभव झालाच पाहिजे, हे पहिलं लक्षात असू. ही सगळ्यात महत्वाची गरज आहे, सगळ्यात महत्वाची. सर्वसामान्य माणसाचे हाल तर वेगळेच आहे. केवढी मोठी आश्वासन आम्हाला दाखवली. पेट्रोल 35 रुपये लिटर करतो, काय गॅरंटी? 2014 साली 64 रुपये लिटर पेट्रोल आज 110 रुपये झालं. प्रत्येक पेट्रोल पंपवर एक मोठा बोर्ड आहे, उज्ज्वला गॅस योजना. आमच्या शेजारी एक काकू होत्या, त्या म्हटल्या पूर्वी माझे पाय खूप दुखायचे, मला उठता बसताना प्रचंड त्रास व्हायचा, माझ्या गुडघ्यामध्ये प्रचंड वेदना व्हायच्या. नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं. मग मी त्या योजनेतून गॅस सिलेंडर घरी आणला. आता मी सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करते. परवडतच नाही. ₹54 डिझेल होतं 2014ला, 96 रुपये झालं आज. शेतकऱ्यांसाठी लागणारं डीएपीचा पोत 540 रुपयाला होता 2014ला, आज 1650 रुपयाला गेलाय. काय आलं आमच्या हातात, काय मिळालं आम्हाला? कधीतरी या सगळ्या गोष्टींचा विचार शांतपणे केला पाहिजे. निवडणुका जवळ आली, साखरेचा दर वाढता कामा नये, साखरेवर निर्यात बंदी. महागाई वाढता कामा नये, कांद्यावर निर्यात बंदी. कोकणात भात जास्त होतो, तांदळावर सुद्धा निर्यात बंदी घातली यांनी. म्हणजे शेतकरी मोडीतच काढायचा. न्यूझीलंडवरनं 145 लाख टन दूध पावडर आयात केली आणि महाराष्ट्रातल्या देशातल्या शेतकऱ्यांच्या दुधाचे दर पाडले गेले. आज बिस्लेरीची बाटली जेवढ्याला मिळते ना, तेवढ्या लिटरनं सुद्धा आमचं दूध शेतकऱ्याचं घेतलं जात नाही. ही वस्तुस्थिती आहे. कुठल्या दिशेला निघालो आम्ही? आज महाराष्ट्रात रोज 10 ते 12 शेतकरी आत्महत्या करतात. गेल्या 40 दिवसात 427 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि गेल्या 10 महिन्यामध्ये 2366 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 2 रोज बेरोजगार आत्महत्या करतायत. हे या देशातलं सगळ्यात मोठं वास्तव आहे, सगळ्यात मोठं. कुठल्या दिशेला चालू आहे? प्रचंड घोषणा, प्रचंड आश्वासन. एक राजा होता, त्या राजाच्या दरबारात एक गायक आला. मैफल चालू झाली आणि गायकाचं गाणं ऐकून ऐकून राजा प्रचंड खुश झाला. म्हणला, बहुत खूप, अप्रतिम, सुंदर गाणं, तुझ्या खात्यावर 15 लाख जमा करतो बक्षीस. आता 15 लाख खात्यावर जमा म्हणल्यावर त्या गायकालाही प्रचंड आनंद झाला. तो आणखी चांगलं गायला लागला, आणखी चांगलं गायला. राजा प्रचंड खुश झाला. बहुत खूप, पक्क घर दिलं तुला, चल. गायक आणखी खुश, उरच भरून आला त्याचा पक्क घर म्हटल्यावर. तो आणखी चांगलं गायला लागला. राजा म्हणला, अप्रतिम, तुझ्या मुलाला नोकरी दिली, सवालच मिटला. गायक आणखी खुश, म्हणला सगळं आयुष्यच कारणी लागलं. 15 लाख खात्यावर येणार, पक्क घर मिळणार, पोराला नोकरी लागणार, संपला ना आयुष्याचा प्रश्न. गायक मैफल संपून घरी आला. बायकोला म्हणाला, आगाज राजाने माझं गाण्यावर खुश होत मला 15 लाख खात्यावर जमा करतो म्हणून सांगितलं, मला पक्क घर देतो म्हटले, तुमच्या मुलाला नोकरी देतो म्हटले. बायको म्हटली, बरं झालं बाई, आता अच्छे दिन येणार. दोघंही आनंदित. दिवस उलटत गेले. महिना झाला, 6 महिने झाले, वर्ष झालं, 2 वर्ष झालं, 3 वर्ष गेली, 4 वर्ष. ना 15 लाख खात्यावर आले, ना पक्क घर आलं, ना पोराला नोकरी मिळाली. एक दिवस बायको संतापली. नवऱ्याला म्हणली, उठा, पहिलं राजाकडे जायचं. 15 लाख खात्यावरचे, पक्क घर आणि पोरला नोकरी सगळं घ्यायचं आणि मग घरात पाय ठेवायचा. आता काय पर्यायचं नव्हता. गायक गेला राजाकडे. राजाला म्हटला, महाराज, 4 वर्षापूर्वी आपली गायनाची मैफल झालेली, माझं गाणं ऐकून तुम्ही प्रचंड खुश झाला.
मग खुश होऊन तुम्ही 15 लाख खात्यावर जमा करतो म्हटला, मग पक्क घर देतो म्हटला, मग नोकरी देतो म्हटला. पण महाराज 4 वर्ष झाली अजून काही मिळालं नाही. तसा राजा म्हटला, हे बघ, तुझं गाणं ऐकलं की माझे कान खुश व्हायचे आणि माझं बक्षीस ऐकलं की तुझे कान खुश व्हायचे. या देण्या घेण्याचा विषय येतो कुठं? आमचं तरी दुसरं काय झालंय? त्यांनी घोषणा केल्या, आमचे कान खुश, आणि आम्ही मतं दिली ते खुश. ह्या देण्या घेण्याचा विषय येतो कुठं? काय परिस्थिती झाली आहे? काळा धन परत आणण्याची गॅरंटी दिली होती, काय झालं त्या गॅरंटीचं? 15 लाख खात्यावर जमा करतो म्हणले होते, काय झालं त्या गॅरंटीचं? 2022 पर्यंत प्रत्येकाला पक्क घर देतो म्हणले होते, काय झालं त्या गॅरंटीचं? प्रत्येकाला वर्षी 2 कोटी रोजगार उपलब्ध करणार होते, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारणार होते, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिल मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होते, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांना हमी भाव देणार होते, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणार होते, काय झालं त्या गॅरंटीचं? शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणार होते, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं स्मार्ट इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुम्ही तरी आत्मनिर्भर व्हा. या लोकसभेच्या निवडणुकीत 116 उमेदवार त्यांचे बाहेरचे आहेत. तुम्ही तरी आधी आत्मनिर्भर व्हा. मला पहिल्यांदा खरं तर प्रश्न पडला, म्हटलं सत्तेतनं बाहेर गेलेत, सत्ता मिळावी ह्यासाठी त्यांनी शिवसेना फोडली असावी. मग आमचे 40 गेले, सत्तेतही आले, म्हणले आता संपला विषय. पण परत राष्ट्रवादी फुटली, म्हणलं ठीक आहे, राष्ट्रवादी फुटली, आता शांत बसतील. मग त्यांनी काँग्रेसचे आदर्श नेते घेतले, म्हणलं आता तरी शांत बसतील. मग त्यांनी मनसे पण घेऊन टाकली. म्हणलं प्रकार काय, हे काही विरोधात ठेवतायत का नाही? आणि मग लक्षात आलं, 1 नेशन 1 टॅक्स यासारखं त्यांना देशात 1 नेशन 1 पार्टी बनवायचं आहे. एक पक्ष एक देश, एक देश एक पक्ष, हे त्यांचं धोरण आहे. या देशामध्ये विरोधी पक्षच ठेवायचा नाही, आणायचाच नाही, असूच द्यायचा नाही. त्यांच्याकडे 2च पर्याय, जॉईन और जेल. काय करता? सगळ्यात मोठी गोष्ट, विरोधी पक्षच नको, पण विरोधी पक्ष हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं वैभव आहे. लोकमान्य टिळक ज्यावेळी इंग्लंडला गेले तर तिथल्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला, स्वतंत्र भारतामध्ये तुम्हाला कुठल्या खात्याचं मंत्री होणं आवडेल? आणि लोकमान्य टिळक म्हणाले, मला विरोधी पक्षनेता व्हायला आवडेल, कारण ते लोकशाहीचं सगळ्यात मोठं वैभव आहे. सक्षम विरोधी पक्ष हेच वैभव आहे. त्यांना विरोधी पक्षातच कुणी नको. जे विरोधात बोलतील ते देशद्रोही, जे विरोधात बोलतील ते सरळ तुरुंगात जातील. नेमका काय प्रकार आहे? आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून देशात हुकुमशाही येते असं म्हणत नाही. परवा स्वीडन स्थित संस्थेने एक अहवाल प्रकाशित केला, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी, आणि त्याच्यामध्ये त्यांनी भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना लिहिलं की भारतामध्ये इलेक्ट्रॉन ऑटोक्रेसी आहे, म्हणजे निर्वाचित एकाधिकारशाही. एकाधिकारशाही आहे इथं. ही हुकुमशाहीची पहिली पायरी आहे. हुकुमशाहीकडे निघालो होतो आम्ही, हे आपण नाही, दुसऱ्या देशातले अभ्यास गट म्हणतायत. काय चाललंय इथं? 146 खासदार एकाच वेळी निलंबित केले गेले आणि त्यांच्या अनुपस्थितीमध्ये आपल्याला हवी ती विधेयक पास केली. 70 वर्षाच्या भारताच्या इतिहासात 146 खासदार निलंबित करायची पहिली वेळ. चंदीगडमध्ये महापौर पदाची निवडणूक झाली. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं 6 मतच बाद करून टाकली. नशीब हे सगळं सीसीटीव्ही मध्ये शूट झालं. सुप्रीम कोर्टानं या घटनेवर लिहिलं, दिस इज मर्डर ऑफ डेमोक्रेसी. ही लोकशाहीची हत्या आहे. कुठल्या दिशेला चालू आहे? या 2024च्या लोकसभेचा पहिला भाजपचा खासदार सुरत मध्ये बिनविरोध आला. काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद झाला, पण तो बाद झालेला काँग्रेसचा उमेदवार अजून बेपत्ता आहे. ही कुठली लोकशाही आहे? कुठल्या दिशेला चाललो आम्ही? आम्ही कधीतरी शांतपणे या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. हे नेमकं कुठल्या दिशेला घेऊन चाललंय आपण? 70 वर्षात शेतकऱ्यांच्या कुठल्याही गोष्टीवर कर नव्हता.
आता प्रत्येक गोष्टीवर 18% जीएसटी आहे. 18%. एका शेतकऱ्याला किमान वर्षाला 1 लाखाचं तरी खत लागतं. म्हणजे 1 लाखाच्या खतावर टॅक्स किती पडला? 18% म्हणजे 18,000. म्हणजे हे आमच्याकडे जीएसटीतनं 18,000 रुपये काढून घेतात. त्याच 18,000 मधले 6,000 किसान सन्मान निधी म्हणून माघारी देतात. त्यांच्या खिशात किती राहतात? 12,000. आम्हाला किती? 6,000. कुठल्या शेतकऱ्याने किसान सन्मान निधी मागितला होता? अजिबात नव्हता. तो फक्त काय म्हणजे माझ्या कष्टाचं दाम मला द्या, माझ्या पिकाला फक्त हमी भाव द्या, बस, बाकी काही नाही. हे सरकार जर पुन्हा निवडून आलं तर शेतकऱ्यांना इन्कम टॅक्स सुरू होणार हे निश्चित आहे. त्यांनी घोषित केले. 400 पारचा नारा का? त्यांना संविधान बदलायचं आहे. हे आम्ही नाही, त्यांचेच खासदार सांगतायत. का 400 पार पाहिजे? म्हणजे विरोधी पक्षच नको इथं. ही एकाधिकारशाही, ही हुकुमशाही. सक्षम विरोधी पक्ष नसणं 400 पार का? जे हवा ते करायचंय म्हणून ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. दुर्दैवानं सत्य, तत्व, मूल्य हे सगळं वाऱ्यावर उडून गेलंय. सत्ता आणि मत्ता एवढंच इथं अंतिम ध्येयच आहे. राज्य व्यवस्थेच्या पायाशी काहीतरी नैतिक मूल्यांचं अधिष्ठान असावं लागतं. सत्य, न्याय, विश्वास, शिव ही ती नैतिक मूल्य. पण राज्य व्यवस्थेच्या पायाशी जर या नैतिक मूल्यांचं अधिष्ठान नसेल तर ती राज्य व्यवस्था न राहता तो जंगलचा कायदा होतो आणि तिथं नागरिक नव्हे तर गुलाम तयार होतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आम्हाला गुलाम बनायचं नाही आणि म्हणूनच आम्हाला खासदार विनायकजी राऊत यांना प्रचंड मताधिक्याने निवडून द्यायचं आहे. कारण ही लढाई लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आम्हाला या देशात जगातली सगळ्यात मोठी मानलेली लोकशाही आहे तशी अस्तित्वात ठेवायचं आहे. यासाठी आम्हाला या लोकसभेच्या निवडणुकीत मतदान करायचं आहे हे आमच्या लक्षात असू द्या. बाकी फसव्या घोषणा अनेक होती, अनेक गोष्टी आहेत. जीएसटी लावला, उत्पन्न चौपट झालंय देशाचं. नाईक साहेब, मार्च महिन्याच्या नुसत्या जीएसटीचं उत्पन्न किती आहे माहितीये? 1.78 लाख कोटी इतकं उत्पन्न वाढलं. 2014 साली या देशावर खर्च होता 55 लाख कोटी. आज 2024 साली देशावर खर्च किती आहे माहितीये? 205 लाख कोटी. म्हणजे 10 वर्षात त्यांनी 150 लाख कोटी कर्ज काढलंय. म्हणजे आधी चौपट उत्पन्न शिवाय 150 लाख कोटीचं कर्ज. मग या सगळ्यातला विकास कुठे आहे? इतकं कर्ज काढलं तुम्ही, विकास कुठे आहे? तो दिसलाय? तुम्हाला काय वाटतं? एखादा छातीटोपपणे सांगू काय आपल्या डोक्यावर अजिबात कर्ज नाही? तुमचं नाही, पण सरकारनं तुमच्या डोक्यावर 1.5 लाखाचं कर्ज करून ठेवलेलं आहे. कर्जबाजारी आहेत आपण. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं धोक्याचा इशारा दिलाय. हे कर्ज जर असंच वाढत राहिलं तर ते जीडीपीच्या पुढे जाईल आणि देश दिवाळखोरीत येईल. हा आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा इशारा आहे. आम्ही लक्षात घेतला पाहिजे आम्ही कुठे निघालो आहोत, आम्ही काय करतो आहोत. सजग नागरिक असणं हे लोकशाहीचं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. आम्हाला ते सामर्थ्य उभा करायला हवं. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवा. विकास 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 2014ला जयघोष झाला, पण 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीत विकास हा शब्दच ऐकू येईना झालाय. 10 वर्षात काय केलं ते सांगा मला. कुणी बोलतच नाही. मग नेमकं झालं काय 10 वर्षात? एक खेडेगाव होतं. त्या खेडेगावात एक आई आणि तिला 2 मुलं. मुलाचं नाव विकास आणि मुलीचं नाव योजना. त्यांच्या गावात शाळा नव्हती. मग आईनं विकासला शेजारच्या गावातल्या शाळेत टाकलं. मुलींना शिकवायची पद्धतच नव्हती. मग आईनं विकासला सांगितलं उगाच येण्या जाण्यात वेळ घालवू नकोस, शाळेच्या गावातच राहा, इथंच बसून अभ्यास कर, बाकी कुठली काळजी करू नको, जेवणाचा डबा मी तुला रोज योजनेजवळ देत जाईल. मग विकास शाळेच्या गावातच राहिला. इकडे आई रोज सकाळी लवकर उठायची, विकाससाठी चांगल्या चुंगलाचा डबा तयार करायची आणि विकाससाठी चांगल्या चुंगलाचा डबा तयार झाला की तो ती योजनेच्या हातात द्यायची आणि सांगायची जा विकासला नेऊन दे. योजना तो डबा घ्यायची आणि चालत चालत विकासच्या शाळेच्या गावाकडे जायची. पण अर्ध्या वाटेत गेली की योजनेलाच भूक लागायची आणि मग विकाससाठी दिलेला डबा ती अर्ध्या रस्त्यात उघडायची. त्यातलं चांगलं चुंगलं काय नसेल ते खाऊन घ्यायची आणि उरलेला राहिलेला डबा ती विकासला नेऊन द्यायची. आईला वाटलं वर्षभर एवढं विकासला आपण चांगलं चुंगलं खाऊ घातलंय, आता विकास कसा जाडजूड झालेला असला पाहिजे. पण वर्षाच्या शेवटी विकास घरी आला. विकास होता तेवढाच, योजना मात्र मधल्यामध्ये खाऊन फुगले. 10 वर्षात काही नाही झालं. इथं नुसती योजना फुगली,
विकास आहे तेवढाच आहे हे पहिलं आपण लक्षात ठेवायला. सगळ्यात महत्वाची गोष्ट याने घोषणा दिल्या बेटी बचाव बेटी पढाव. त्या मणिपूरमध्ये 2 विवस्त्र महिलांची धिंड काढण्यात आली. का मणिपूर तुमच्या परिवारात येत नाही? मणिपूरची मुलगी तुमची बेटी असू शकत नाही? त्या महिला कुस्तीगिरांनी अनेक दिवस आंदोलन केलं, चिरडून टाकलं. का तो तुमचा परिवार नाही? 2021 4 लाख महिला गायब झाल्या देशातल्या. 90,113 मुली 18 वर्षाच्या आपल्या गायब झाल्या. कुठं गेल्या? त्या तुमच्या बेटी नव्हत्या? बेटी बचाव म्हणताना तुम्ही. पहिलीत प्रवेश घेणाऱ्या मुलींची संख्या होती 1,03,00,000. त्यापैकी 12वीत किती पोहोचल्या? 20 लाख फक्त. म्हणजे पहिली ते 12वी या शिक्षण प्रवाहाच्या बाहेर मधल्यामध्ये किती बाहेर फेकल्या गेल्या? 83 लाख. 83 लाख मुली शिक्षणाच्या प्रवाहातच बाहेर. आणि तुम्ही सांगताय बेटी पढाव. अहो, महाराष्ट्रात बिअरच्या विक्रीत घट झाली, ती कशी वाढवायची म्हणून यांनी अभ्यास गट नेमला. पण 83 लाख मुली शिक्षणाच्या प्रवाहातनं बाहेर पडल्या. त्यांना शिक्षण प्रवाहात कसं आणता येईल यासाठी मात्र कुठलाही अभ्यास गट नेमला गेला नाही. ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. कुठल्या दिशेला निघालो आम्ही? कुठल्या दिशेला आम्ही चाललोय? इतिहास दुसऱ्यांदा संधी कधीच देत नाही असं म्हणतात. पण लोकसभा निवडणुकीच्या माध्यमाने आपल्याला ही संधी मिळाली. देशाचं सामर्थ्य राखायचं असेल, देशाच्या प्रत्येक नागरिकाला लोकशाहीचे सर्व अधिकार द्यायचे असतील तर आम्हाला मतदान करायलाच हवं. खरं तर नागपूरमध्ये 55% मतदान झालं आणि त्याच वेळी आदिवासी भागातल्या गडचिरोलीमध्ये 74% मतदान झालं. सुशिक्षित माणसं मतदानापासून लांब राहत आहेत. हे तुम्ही हुकुमशाहीला आमंत्रण देता. आपण मतदान करायला हवंच, पण मतदान करण्यासाठी प्रत्येक नागरिकाला बाहेरही यायला हवं. त्याला मतदान केंद्रापर्यंत नेऊन त्याच्याकडून मतदान करून घ्यायला हवं. तर लोकशाहीचं सामर्थ्य टिकेल. हे पहिल्यांदा लक्षात असू द्या. आणि 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला महाराष्ट्र धर्म सांगितला. राष्ट्राचं रक्षण करणं हा आमचा महाराष्ट्र धर्म. सगळ्या जाती धर्मांना सोबत घेऊन जाणं हा आमचा महाराष्ट्र धर्म आहे. पण दुर्दैवानं आज दिशा वळवली जाते. पूर्वी शोध लागला, दगडावर दगड घासला की ठिणग्या उडतात आणि मग अग्नीचा शोध लागला. आता नवा शोध लागलाय, जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात, मग आग पेटते आणि त्या आगीवर आपल्या सत्तेची पोळी भाजून घेता येते. सावध राहिला. शिवप्रभूंनी सांगितलेला महाराष्ट्र धर्म घेऊन आम्हाला पुढे जायला हवं. 150 वर्ष इंग्रजांनी राज्य केलं, पण या हिंदुस्थानवर कब्जा मिळवताना इंग्रज असे नाही म्हटले आम्ही मोगलांकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. इंग्रज असं नाही म्हणले आम्ही गुजरातांकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. इंग्रज असं नाही म्हटले आम्ही तामिळींकडनं हिंदुस्थान जिंकून घेतला. इंग्रज असं म्हणाले आम्ही मराठ्यांकडनं म्हणजे महाराष्ट्राकडून हिंदुस्थान जिंकून घेतला. या हिंदुस्थानचं अखेरपर्यंत रक्षण करायची जबाबदारी महाराष्ट्राची आहे. आणि तोच शिवप्रभूंनी दिलेला आम्हाला महाराष्ट्र धर्म आहे. वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेच्या माध्यमानं तोच महाराष्ट्र धर्म चेतवला, पेटवला. इथल्या मराठी माणसाला अस्मिता आणि स्वाभिमान दिला. आज पुन्हा एकदा राष्ट्राला याच महाराष्ट्राची गरज आहे. यांच्या हुकुमशाहीला सुरुंग महाराष्ट्रातूनच लागेल आणि तो शिवसेनाच लावेल हे लक्षात घ्या. सेनापती बापट असं म्हणाले होते, महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, मराठा विना राष्ट्र गाडानं चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. महाराष्ट्राचं महाराष्ट्रपण टिकवायला हवं तर राष्ट्राचं बलाढ्यपण टिकेल. सध्या सगळ्यात महत्वाची जबाबदारी ही तुमच्या आमच्यावर आहे. आज जर आम्ही सावध नाही झालो, या लोकसभेला जर आम्ही योग्य निर्णय नाही घेतला तर मात्र उद्याची पिढी आम्हाला विचारेल, देश लुटला जात होता तेव्हा तुम्ही काय करत होता? देश विकला जात होता तर तुम्ही काय करत होता? महाराष्ट्रातले उद्योग गुजरातला नेले जात होते, तुम्ही काय करत होता? मुंबई खिळखिळी केली जात होती, तुम्ही काय करत होता? कोकणातला निसर्ग संपवला जात होता, तुम्ही काय करत होता? लोकशाही हुकुमशाही परावर्तित होत होती, तुम्ही काय करत होता? संविधान बदललं जात होतं, तुम्ही काय करत होता? आम्हाला अभिमानानं सांगता यायला हवं, बाळा असं काहीही घडणार नाही, कारण आम्ही उद्धवजी ठाकरेंच्या खांद्याला खांदा लावून लढतो. आम्ही विनायकजी राऊत यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो.
आम्ही वैभवजी नाईक यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो. ही जबाबदारी मी आमच्या शिरावर घेतली. हाच आमचा महाराष्ट्र धर्म. हा महाराष्ट्र धर्म चेतूया, हा महाराष्ट्र धर्म वाढवूया. राष्ट्रावर जे संकट घुंगावत आहे, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विनायकजी राऊत यांच्या मशाल चिन्हावरचं बटन दाबून या देशातला सामर्थ्य समर्थपणा संवर्धित करूया. खर तर रावणानं नैतिक मूल्य पायदळी तुडवली म्हणून प्रभू श्री रामचंद्र लंकेला निघाले. त्यावेळी रामसेतू उभारताना इवलीशी खारुताई सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांच्या सोबत आली. जीव जगत परमेश्वराचा सिद्धांत सांगत पशु पक्षी प्राणीही मनुष्यांसोबत रामसेतू बांधण्यासाठी कामाला लागले. आपण कोण आहोत हे महत्वाचं नाही, आपण काय करतो आहोत हे महत्वाचं आहे. हे सगळे प्रभू श्री रामचंद्रांच्या सोबत राहिले, कारण श्री रामचंद्रांची भूमिका सत्याची होती, त्यांची बाजू सत्याची होती. आजही शिवसेना सत्यासाठी लढते आहे. आपण लोकशाही वाचवण्यासाठी लोकसेतू उभारायची गरज आहे. आपलं खरोता एवढं का सेना, पण मतदान रूपी योगदान आपण द्यायलाच हवं. ती सगळ्यात महत्वाची गरज आहे. शिवसेनेचं वैभव तेव्हा वाढेल, वैभव नाईकांच्या कार्यकर्तृत्वाचा सगळा आलेख तर तुमच्या समोर आहेच. मी नव्यानं काही सांगायची गरज नाही, पण अशा निष्ठावंत लढवा यांची फौज महाराष्ट्राच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं महाराष्ट्र पण अभेद्य राहील हे निश्चित पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो. खर तर खासदार विनायकजी राऊत विजयी होणारच आहेत. प्रश्न किती मताधिक्यानं एवढा फक्त विषय आहे. मला खात्री आहे देशात सर्वाधिक मतांना आपण त्यांना विजयी करा. धन्यवाद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.